नमस्कार मित्रांनो, पूजास रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे। नागपंचमी विशेष आज आपण दोन पारंपरिक पदार्थ बघणार आहोत। एक म्हणजे गव्हाची खीर आणि दुसरा म्हणजे कानोळे। याला काही ठिकाणी चौगड्या देखील म्हणतात। तर सर्वात अगोदर आपण गव्हाची खीर कशी तयार करायची व त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघून घेऊया। तर इथे मी अर्धा कप लोकवन गहू घेतलेला आहे। तर हा आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे। तर मी इथे एक मिक्सरचं भांडं घेते आणि यामध्ये हा गहू काढून घेते। गहू आपल्याला मिक्सरमध्ये वाटताना एकदम त्याची पावडर करायची नाहीये। मिक्सर आपल्याला चालू बंद करत रवाळ असं आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे। तर मी हे वाटून घेते। तर इथे आपले जाडसर गहू वाटून तयार झालेले आहेत। एका बाउलमध्ये काढून घेते। यामध्ये मी 2 कप पाणी काढून घेते, जेणेकरून याच्या आतला जो कोंडा आहे तो वरती निघेल आणि गहू खाली बसला जाईल। आता आपण हे 5 ते 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवून घेऊया। जोपर्यंत आपले गहू भिजतायत तोपर्यंत आपण कानोळेसाठी लागणारे पीठ भिजवून घेणार आहोत। तर त्यासाठी मी इथे 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, 1 टेबलस्पून तूप घेतलेलं आहे आणि पीठ भिजवण्यासाठी पाणी घेतलेलं आहे। इथे एका बाउलमध्ये मी गव्हाचं पीठ काढून घेतलेलं आहे। त्यामध्येच आपण चवीनुसार मीठ काढून घेऊया, तूप टाकून घेऊया। तूप व्यवस्थित आपल्याला पिठाला असं चोळून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून पाणी ॲड करायचं आहे आणि जसं आपण चपातीसाठी पीठ मळून घेतो त्याच प्रकारे आपल्याला त्याचा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे। तर इथे आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे। आता आपण हे झाकून अर्धा तासासाठी बाजूला ठेवून घेऊया। साधारणतः एक 5 ते 10 मिनिटं झालेले आहेत। तर तुम्ही बघू शकता सर्व कोंडा वरती असा तरंगलेला आहे। तर आता आपल्याला हे काढून घ्यायचं आहे। तर सर्व कोंडा मी एका बाउलमध्ये काढून घेते। यामध्येच मी 1 ते 1.25 कप पाणी ॲड करते। आता मी हे कुकरमध्ये ठेवून याच्या 5 ते 6 शिट्ट्या काढून घेते। तर गव्हाचा आपण बारीक भरडा करून त्याच्या 6 ते 7 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत आणि इथे आपला गहू छान शिजलेला सुद्धा आहे। आता आपल्याला उर्वरित काय काय साहित्य लागणार आहे ते बघून घेऊया। इथे मी 1 कप गूळ घेतलेला आहे, अर्धा कप दूध घेतलेला आहे, 5 ते 6 काजू आणि 5 ते 6 बदामाचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि अर्धा चमचा वेलची आणि जायफळची पूड घेतलेली आहे। गॅसवरती मी एक कढई ठेवून घेतलेली आहे, त्यामध्ये आपण हे काढून घेऊया। यामध्येच आपण अर्धा कप दूध टाकून घेऊया। ही खीर शिजल्यानंतर खूप घट्ट होते, त्यामुळे आपण अर्धा कप यामध्ये दूध टाकून घेतलेला आहे। आता मिक्स करूया आणि अगदी लो ते मीडियम गॅसवरती आपल्याला ही खीर एक 5 ते 7 मिनिटांसाठी शिजवून घ्यायची आहे। चमच्याने आपण एकसारखा हलवून घेऊया। काजू बदामाचे काप देखील मी यामध्ये ॲड केलेले आहेत, जेणेकरून ते दुधाबरोबर मस्त शिजले जातील। एकसारखं हलवून आपण आता हे शिजवून घेणार आहोत, जेणेकरून खाली चिकटणार नाही। 4 ते 5 मिनिटं आपण एकसारखं चमच्याने हलवत ही खीर मस्त शिजवून घेतलेली आहे। यामध्येच आता आपल्याला गूळ ॲड करायचा आहे। तर गूळ ॲड करताना गॅस एकदम स्लो हवा। तर गूळ काढून घेते आणि हा देखील या खिरीमध्ये व्यवस्थित एकजीव करून घेते। गूळ खिरीमध्ये पूर्णपणे विरघळलेला आहे आणि असंच एकसारखं मी 1 ते 2 मिनिटांसाठी हलवून घेतलेलं आहे। यामध्येच आता आपल्याला वेलची आणि जायफळची पूड ॲड करायची आहे आणि ही सुद्धा यामध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायची आहे। हे बघा, 1 मिनिटभर असं मिक्स करून घेऊया।
तर इथे आपली गव्हाची खीर तयार झालेली आहे। गॅस बंद करून घेऊया। आपली गव्हाची खीर बनून तयार झालेली आहे। आता आपण कानोळे कसे बनवायचे ते बघून घेऊया। तर इथे आपलं पीठ सुद्धा मस्त मुरलेलं आहे, तर मिनिटभर मी मळून घेते। याचा आपल्याला छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत। हे बघा, या प्रकारे बाकीचे मी बाजूला ठेवून घेते आणि एक गोळा आपण पोळपाटावरती थोडासा मळून घेऊया। आता आपण हा लाटून घेणार आहोत। आपण पुरी लाटतो त्यापेक्षा थोडासा आपल्याला मोठा लाटून घ्यायचा आहे। हे बघा, तेवढ्या आकाराचं मी हे लाटून घेतलेलं आहे। तूप घेतलेलं आहे। तूप आपण सर्व बाजूने व्यवस्थित यावरती लावून घेऊया। सर्व बाजूला मी व्यवस्थित तूप लावून घेतलेलं आहे। आता आपल्याला याची अर्धी घडी अशी करून घ्यायची आहे आणि या बाजूला सुद्धा तूप लावून घ्यायचं आहे। जास्त आपल्याला वरतून दाब द्यायचा नाहीये। या प्रकारे आपल्याला हलक्या हाताने घडी करून फोल्ड करून घ्यायचा आहे आणि आता ही बाजू उचलून या प्रकारे घडी करून घ्यायची आहे। तर इथे आपला एक कानोळेची घडी बनून तयार झालेली आहे। याच प्रकारे आपण सर्व तयार करून घेऊया। सर्व कानोळे बनून तयार झालेले आहेत। स्टीमरच्या चाळणीवरती मी केळीचं पान ठेवून घेतलेलं आहे आणि त्यावरती व्यवस्थित लावून घेतलेले आहेत, जेणेकरून खाली चिकटणार नाही। आता आपण हे स्टीमरमध्ये स्टीम करून घेणार आहोत। त्यासाठी मी 2 ग्लास पाणी गरम करून घेतलेले आहेत। आता आपण ही चाळणी यावरती ठेवून घेऊया आणि मीडियम गॅसवरती एक 10 ते 15 मिनिटांसाठी छान वाफवून घेऊया। साधारणतः 10 ते 15 मिनिटं झालेले आहेत। झाकण उघडून बघूया। हे बघा, इथे आपले कानोळे बनून तयार झालेले आहेत। मी आता याची फायनल प्लेटिंग करून घेते व तुम्हाला दाखवते। श्रावण सुरू झाला आणि श्रावणातला पहिला नागपंचमीचा सण आता येऊन ठेपला आहे। त्यानिमित्ताने सध्या घरोघरी या सणाची तयारी सुरू झालेली असणार। भारतीय सणांची खासियत म्हणजे प्रत्येक सणाला ऋतुमानानुसार बदलणारा आहार। म्हणूनच आपण नागपंचमी निमित्त आज पारंपरिक गव्हाची खीर आणि कानोले बनवले। ह्या पाककृती हळूहळू विस्मरणात गेल्या आहेत। आपल्या पुढच्या पिढीला देखील आपल्या या पारंपरिक रेसिपी माहिती हव्यात, या उद्देशाने तरी आपण आपली परंपरा जपली पाहिजे आणि या रेसिपी घरी बनवल्या पाहिजेत। तर मग करताय ना गव्हाची खीर आणि कानोले? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा। आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका। लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, ईट हेल्दी, लिव्ह हेल्दी।